नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे मुख्य खबर. लॉकडाऊन झाले राज्यात, पर जिल्ह्यात गेले येले परत गावात. कारवार राज्यात कोरोना संक्रमणाच्या वाढच्या रुग्णा लागून सरकारान 14 दिवस लॉकडाऊन आणि जनता कर्फ्यूची घोषणा केल्यान राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले कार्मिक, उद्योजक, व्यापारी हेमी आपापल्या जिल्ह्यात ग्रामीण भागात येले. हेजेन ग्रामीण भागात सुद्धा कोरोना संक्रमणाची वाढची भय जिल्ह्याच्या सार्वजनिकाक लागला. कारण तो कोरोना तेमचेपासून आंग पसरता कितें अशी तेमकां भय लागला. गेल्ले वर्साक लॉकडाऊनाच्या वेळार अशेंच अकस्मात लॉकडाऊन करून मुदत वाडयतर आशिल्ल्यान या वर्साक अशी त्रास जावचे नाक म्हण त्या लोकांन असो विचार केलो की आपापल्या कुटुंबा समेत स्वता गांवांत गेले बरे अशें तेमी समजून घेवन परत गांवांत येयले. राज्य सरकारान गेल्ले सोमवाराक जनता कर्फ्यू घोषणा केल्ल्यान एकूच दिवसात लाखापेक्षा जास्त लोक बस, रेल्वे, कार, ट्रॅक्टर, द्विचक्र वाहन अशा मेळत त्या वाहनाचेर आपापल्या गावात गेले. तसेच राज्याच्या जिल्हा केंद्राच्या हॉस्टेलातले विद्यार्थी शैक्षणिक वर्ग चालू ना म्हण नगर प्रदेशातल्यान ग्रामीण भागात गावात येले. असले सगळे लोक मेळन अंदाज 4 लाखापेक्षा जास्त लोक येले जाल्यार या लोकांक गावात पाविल बरोबर कोविड परीक्षा करूक प्रशासनान जिल्हा केंद्र, तालुका केंद्र, रेल्वे स्टेशन, बस स्टँड अशा जाग्यार काहीच व्यवस्था केली नशिल्ली. तेन्ना ते सगळे लोक त्याच परिस्थितीत आपापल्या गावात पावले. जाल्यार काही जाग्यार गांवच्या लोकांन हेमचे बद्दल आक्षेप व्यक्त केलो. कारण तेमी कोविड टेस्ट करून येयले नात तर तेमचे पासून आमकां भय आसा म्हण. कारण देशात कोरोना संक्रमणाची प्रकरणां दिसान दीस वाडत असून वर्दी प्रमाणे राज्यापैकी कोरोना संक्रमण प्रकरणात कर्नाटक दुसरे स्थानार आसा, पहिले स्थानार महाराष्ट्र आसा, तिसरे स्थानार उत्तर प्रदेश आसा. राज्यात बेंगळुरात अति जास्त कोरोना प्रकरण नमूद जाल्ले आसात. कोरोनाच्या लक्षणांत मरणाचो आकड्याच्या दृश्टीन कर्नाटक राज्य तिसरे स्थानार आसा. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लोकांले कोरोनान मरण जाल्ले आसा. दुसरे स्थानार दिल्ली आसा. आयच्यान रात्री 7 वाजताना गोवा राज्यात लॉकडाऊन घोषित केला. हे लॉकडाऊन सोमवारा सकाळपर्यंत जारी उरतले अशें गोवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कळयला. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात सगळ्यात जास्त म्हणल्यार 399 कोरोना केसीस मेळ्ळ्यात आणि उत्तर कन्नड जिल्ह्यात 3 जणांले कोरोनान मरण जाल्ले आसा. सगळ्यान कोरोनाचे नियम पाळन स्वता सुरक्षीत रावचे, लोकांक सुरक्षीत दवरचे या नियमान देश कोरोना मुक्त करचो अशें कोविड नियंत्रण अधिकाऱ्यान सार्वजनिकांक जागृत रावचो इशारो दिला. गोवा राज्यात लॉकडाऊन केल्ल्यान कारवार गोवा माजाळी चेकपोस्टार सीमा गेट पार करचे जाल्यार खूप कठीण जाला अशें सार्वजनिकान मत व्यक्त केला. आज उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 399 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. कारवार 41, अंकोला 43, कुमटा 6, होन्नावर 27, भटकळ 17, शिरशी 50, सिद्धापूर 64, येल्लापूर 39, मुणगोड 15, हळयाळ 76 आणि जोयडा 21 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 104 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 46, होन्नावर 7, भटकळ 1, सिद्धापूर 18, येल्लापूर 4, हळयाळ 24 आणि जोयडा 4 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 18,331 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 16,346 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 1,772 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 228 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 1,544 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 3 कोरोना रुग्णाले मरण जाले. होन्नावर 1, शिरशी 1 आणि मुणगोड 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 213 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.